तेल्हारा येथील वारकरी परिवार यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात त्यांनी एका तासासाठी का होईना वारकऱ्यांना पंढरपूर प्रवेश मिळून कमीत कमी कळसाचे दर्शन घेऊ द्यावे अशी मागणी केली आहे. तसेच त्यांनी शासनाने घालून दिलेल्या सर्व नियमांची काटेकोरपणे पालन करण्याची तयारी दाखविली आहे व सर्व वारकरी वर्गाची महाराष्ट्र सरकारने यावर सहानुभूतीपूर्वक विचार करून वारीचा मार्ग मोकळा करावा असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी वारकरी अनुप मार्के, सागर कौसल, ॲडव्होकेट अतुल काकड, योगेश भोकमारे, राजकुमार शेंडे, आत्माराम कुकडे, विठ्ठल जवंजाळ, ज्ञानेश्वर सरप, विशाल अवचार यांच्यासह बहुसंख्य वारकरी वर्ग उपस्थित होता. आमची प्रशासनाला हीच विनंती आहे, कोरोनाचं जे संकट आलेलं आहे संपूर्ण देशावर, संपूर्ण जगावर, याची जाण आम्हाला आहे. पण जे प्रशासन वारी वारकऱ्यांना रोखण्यासाठी आता जी मेहनत घेतल्यावर आली, याच्यात आमची अशी प्रशासनाला कळकळून विनंती आहे की जे जुने वारकरी आहेत, जुने वारकरी म्हटल्यापेक्षा किंवा आम्हाला हे समजते की इतके मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांना गर्दी करता येणार नाही. पण एका घरातून कमीत कमी एका कुटुंबिक मेंबरमधला एक जण तरी एका जणाला तरी परमिशन सरकारने द्यावं. शासन प्रशासन यांच्या नियमाचं कुठे उल्लंघन होऊ देणार नाही. सगळे वारकरी या नियमाचं पालन करून आम्ही आमच्या शिस्तीनं सगळे वारकरी जाऊन येऊन कळसाचं दर्शन करून सर्व नियमांना वापस घेऊ. 350 वर्षापासून चालत आलेली वारीची जी अखंडित परंपरा आहे ती कोरोनाच्या निमित्तानं कोणत्याच परिस्थितीत पण खंडित करू नका, कारण तो वारकरी हा जो आहे स्वयंशिस्त पाळणारा वर्ग आहे. वारकरी नेहमीच नियमांचं पालन करत आलेले, आतापर्यंतही वारीची परंपरा जर पाहिली तर वारीला कुठेही गालबोट लागलेलं नाही आहे. आणि राहिला प्रश्न सोशल डिस्टन्सिंग आणि शासनाचे इतर नियम जे आहेत त्याचं पालन करण्यास वारकरी जे आहेत ते पूर्णपणे तयार आहेत. कमीत कमी कळसाचं दर्शन घेण्याची तरी परवानगी मराठी शासनाला द्यावी. कोरोना महामुळी संकटामुळेच आमच्यावर आलेल्या संकटाचे निवारण करण्यासाठी भगवंताचे पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी आम्ही जातो. आम्ही काटेकोरपणाने या कोरोनाचे नियम पाळू. गुरुदेव इस्मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.